नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये। आज आपण बनवत आहोत अगदी गावरान पद्धतीने कोरडा झुणका। तर हा झुणका बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि हा कसा बनवायचा ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया। तर कोणाकोणाला हा कोरडा झुणका आवडतो आणि ह्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी एकदम भन्नाट लागते, तर ह्यासाठी आपण घेणार आहोत एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलर घरामध्ये वापरतो ते बेसन घेतलेलं आहे। नंतर आपल्याला इथे कांदा जरा जास्त घालणार आहोत आपण। तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत, एक लसणाची पूर्ण गड्डी अशा प्रकारे ठेसून घेतलेली आहे। भरपूर कोथिंबीर घालायची आहे आपल्याला। नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे, एक 15-20 कढीपत्त्याची पानं। दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत, आपण लाल तिखटाचा सुद्धा वापर करणार आहोत त्यामुळे इथे मी दोनच मिरच्या घेतलेल्या आहे। नंतर इथे एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा इथे आपण हळद घेतलेली आहे। नंतर इथे मी 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे। तसंच आपण इथे कांदा लसूण मसाल्याचा सुद्धा वापर करणार आहोत, तर 1 चमचा आपण इथे कांदा लसूण मसाला घालणार आहोत। तर इथे मी जवळजवळ 1/2 वाटी तेल घेतलेलं आहे। तर या कोरड्या झुणक्यासाठी तेल थोडं जास्त लागतं, तर इथे मी 1/2 वाटी तेल घेतलं आहे। तेल तापल्यानंतर त्यात मोहरी घातली आहे, मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि मग आपण ह्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरं हे घालून घ्यायचं आहे। बघा किती खमंग अशी फोडणी बसलेली आहे मस्त। आणि आता आपण ह्यात जो बारीक चिरलेला कांदा आहे, ते इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि कांदे अगदी बारीक छान चिरून घेतलेले आहेत। आणि हे बारीक चिरलेले कांदे आपल्याला चांगले परतून घ्यायचे, अगदी त्याचा रंग बदलून घ्यायचा नाही, अगदी लाल करायचे नाही। आता आपण इथे कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेतलेली आहे आणि हा कांदा आपण चांगला परतून घेऊया। तर आता हा आपला कांदा चांगला परतून घेऊया, अगदी त्यात आपल्याला हा ब्राऊन करायचा नाही आहे, तर अगदी फक्त त्याचा म्हणजे कच्चेपणा दूर करून घ्यायचा आहे। आणि मग लगेचच आपण ह्यामध्ये सगळे मसाले घालायचे। तर आता आपल्याला लसूणसुद्धा परतून घ्यायला हवा आहे, म्हणून आता आपण ह्या स्टेजला इथे लसूण घालून घ्यायचं आहे। तर भरपूर असा लसूण घालायचा आहे। तर आता आपला कांदा चांगला परतून झाला आहे, तर ह्यात आपण आता तिखट घालून घ्यायचं आहे, हळद घालून घ्यायची आहे आणि एकदा चांगलं परतून घेऊया। आणि मग नंतर आपण ह्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे। तर आधी कांदा चांगला आपल्याला हा परतून घ्यायचा आहे। कांदा लसूण मसाला तुम्ही ह्यामध्ये नक्की घाला, तुम्हाला कळेल की ह्या झुणक्याची टेस्ट किती छान सुंदर लागते। तर कांदा लसूण घालायला विसरू नका, कांदा लसूण मसाला। तर आता कांदा लसूण मसाला घालतोय आपण 1 चमचा आणि मस्त आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे। आणि लगेचच आता आपण इथे बेसन घालून घेऊया। तर बेसन घालताना गॅस अगदी मंद करून टाकायचा आहे आणि आपल्याला हे लगेच परतून घ्यायचं आहे। तर ह्या बेसनासाठी हा जो आपला कोरडा झुणका आहे त्यासाठी आपल्याला तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो। तर आता आपण इथे मीठ घालून घेतलंय आणि पुन्हा एकदा आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे। या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे प्रत्येक झुणक्याला सगळीकडे व्यवस्थित असं मीठ लागेल। किंवा तुम्ही तेलामध्ये जरी मीठ घातलं, म्हणजे जेव्हा आपण कांदा घालतो तेव्हा जरी मीठ घालून घेतलं तरीसुद्धा चालेल। तर अशा पद्धतीने आपण हे चांगलं परतून घेऊया। तर हा झुणका जो आहे ना, हा प्रवासाला नेण्यासाठी पण खूप उत्तम पर्याय आहे। जर तुम्हाला प्रवासाला जाताना काही न्यायचं आहे सोबत, तर तुम्ही झुणका आणि चपाती हे नेऊ शकता प्रवासामध्ये। किंवा डब्यासाठी सुद्धा झुणका हा खूप छान असा पर्याय आहे, लवकर खराब होत नाही, 2 दिवस तरी हा झुणका असाच राहतो। तर आता हा झुणका मी व्यवस्थित असा परतून घेतलाय आणि आता हा शिजायला हवाय, म्हणून आपण इथे 2-3 पाण्याचे हपके मारून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला हा झुणका 1-5 मिनटं शिजवून घ्यायचा, पुन्हा एकदा परतून घ्यायचं, पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनटं आपण हा शिजवून घ्यायचा। अशा पद्धतीने आपल्याला परतत हा झुणका शिजवून घ्यायचा आहे। तर हा झुणका खूप चवदार लागतो। आता आपण इथे अगदी मूठभर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे,
कारण या झुणक्यामध्ये कोथिंबीरीची टेस्ट खूप सुंदर लागते आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतो, त्यामुळे कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची आहे. कोथिंबीर आता स्वस्त झालेली आहे, आपण इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर आता आपण काय करायचंय, परतून घेतलंय, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि झाकण ठेवून आपल्याला हा 5 मिनिटं आपल्या या झुणक्याला चांगली वाफ देऊन घ्यायची आहे. तर आता आपण काय करूया, इथे झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटं आपण या झुणक्याला वाफ द्यायची आणि पुन्हा एकदा हे चांगला झुणका परतून घ्यायचा आणि पुन्हा एकदा आपण झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने आपल्याला हा झुणका शिजवून घ्यायचा आहे, कारण बेसन हे शिजलं पाहिजे, नाहीतर आपल्या पोटाला बांधू शकतं. त्यामुळे व्यवस्थित अशी वाफ देऊन घ्यायची आणि पीठ चांगलं शिजलं पाहिजे. बघा आता कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे आणि मस्त कोरडा असा हा झुणका तेलाच्या चपाती बरोबर खूप सुंदर लागतो, किंवा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी बरोबर पण खूप भारी लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की झुणका बनवून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ह्या झुणक्याची रेसिपी आवडली का नाही ते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की तुमचा रिप्लाय करा, म्हणजे मला समजेल. किंवा तुम्हाला कोणती अजून रेसिपी हवी असेल तर तीसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, ती बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. तर मी एकदा चांगलं अजून परतून घेतलं आहे, आता पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊया आणि मग तयार आहे आपला झुणका. तर 2 मिनिटं वाफ काढलेली आहे आणि आता आपला झुणकासुद्धा तयार झालेला आहे. पण खायला घेण्याच्या आधी आपण हा एकदा परतून घेऊया, मोकळा करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे अजून 2 चमचे तेलसुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, किंवा खायला घेण्याच्या आधी तुम्ही चमचाभर तेल घालून, म्हणजे कच्चं तेलसुद्धा घालतात काही जण, आणि तेल घालून 1 चमचा तेल घालून खायला घेऊ शकता. आता अजून आपण मूठभर कोथिंबीर इथे घालून घेतलेली आहे. कोथिंबीर भरपूर घालायची म्हणजे आपला झुणका खूप चवदार लागतो आणि मस्त. आपण आता हा जो झुणका आहे हा ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करणार आहोत. आता हा झुणका शिजला आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर आपण बोटावर घ्यायचा आणि असा दाबून पाहायचा. जर तो तुमच्या हाताला चिकटला नाही तर आपला झुणका शिजलेला आहे हे लक्षात घ्यायचं. आता आपण प्लेटमध्ये झुणका घेऊया, नंतर गरम गरम ज्वारीची भाकरी, तर त्यासोबत मी 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. झुणक्यावर एक मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी घेतली आहे, नंतर कढी घेतलेली आहे दह्याची. आता यासोबतच मी इथे खर्डा बनवलेला आहे आणि खिचडी बनवलेली आहे मुगाच्या डाळीची. तर गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी आणि पापड. तर आज आमचा हा मस्त असा मेनू होता संध्याकाळचा. तर तुम्हाला हा मेनू कसा वाटला, नंतर मी बनवलेला हा झुणका कसा वाटला ते मला नक्की सांगा. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या